संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील छत्रपती राजाराम कारखान्याच्या निवडणुकीसाठी आज मतदान होत आहे आणि या निवडणुकीसाठी धनंजय महाडिक आणि सतेज पाटील यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे। कोल्हापूर शहरातील 2 केंद्रांसह 6 तालुक्यातील 58 केंद्रांवरती मतदान सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत होणार आहे। मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासन सज्ज झालंय। तर मतदान केंद्र परिसरामध्ये 144 कलम लागू करण्यात आले असून पोलिसांचाही मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय। 25 एप्रिलला या निवडणुकीचा निकाल लागेल। दरम्यान महादेवराव महाडिक यांनी मतदानाचा हक्क बजावला, त्यावेळी त्यांच्याशी संवाद साधला विजय केसरकर यांनी। गेली 28 वर्ष महादेवराव महाडिक यांनी या कारखान्यावरती सत्ता आपली राखलेली आहे आणि म्हणून ही चुरस आहे ती आपल्याला पाहायला मिळत आहे। एकूणच जर बघितलं तर आपण या सगळ्या निवडणुकीच्या दरम्यान आरोप प्रत्यारोप खूप मोठ्या प्रमाणात झाला, त्याचबरोबर सभा आहेत त्या खूप रंगलेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या आणि म्हणूनच कुठंतरी ही चुरस आहे ती मतदानामध्ये देखील पाहायला मिळते। आप्पा काय किती चुरस दिसते तुम्हाला? नाही नाही, काय दिसते तुम्हाला डोळ्यानं काय दिसते तीच बघून तुम्ही लिहावी। नाही नाही, पण काय हे काय आहे हे मी सांगणं योग्य नाही। माझ्या लायकीचं नाही हे, मुन्ना भिन्ना आहे ह्या लेवलला चालतंय। माझ्या लायकीला धरकी वडकी पकडकी लगेच सॉरी घालकी लगेच चितकर चितपटकर असं असतंय हो। ही निवडणूक सोपी वाटते? नाही नाही, इलेक्शन मला म्हाडकाला नेहमीच सोपी वाटते हो। पण ह्या आज काय ह्या बाईक देत नाही, तुमच्या बाईक सगळ्या बंद करून ठेवा। तर आपण बघितलं या ठिकाणी, आपण बघितलं तर ही निवडणूक आहे ही मला चुरशीची वाटत नाही अशा पद्धतीची प्रतिक्रिया ही महादेवराव महाडिक यांनी दिलेली आपल्याला पाहायला मिळत आहे। त्यामुळं ह्या निवडणुकीची जर कशी रंगत आपल्याला पाहायला मिळते ह्या महादेवराव महाडिक यांच्या याच वक्तव्यावरून आपल्याला पाहायला मिळत आहे। कॅमेरामन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP माझा, कोल्हापूर। त्यामुळे महादेवराव महाडिक यांनी मतदानाचा हक्क बजावला। महाडिकांना निवडणूक नेहमीच सोपी असते असं वक्तव्य महादेवराव महाडिक यांनी केलेलं आहे, त्यामुळे आमचा विजय हा निश्चित असल्याचा विश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केलेला आहे। ABP माझा, उघडा डोळे बघा नीट।